त्यासाठी आपण घेणार आहोत वांग्याचे काप। हे काप मी पाण्यामध्ये कापून ठेवलेले होते, कारण जर ते तसे ठेवले नाही तर ते काळे होतात। त्यानंतर त्याच्यात आपण घालणार आहोत आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, आणि कोथिंबीर। हे सगळं आपण व्यवस्थित त्याला लावून घेऊया। सर्व मसाला व्यवस्थित लावून झाला की 5 मिनिटे साईडला ठेवा। आता डिश मध्ये रवा, आणि तांदळाचं पीठ यामध्ये थोडेसे लाल तिखट आणि थोडेसे मीठ चवीप्रमाणे घालूया। मीठ घालताना एवढं लक्षात ठेवा की आपण वांग्यालाही मीठ लावलेलं आहे। आता आपण पॅन मध्ये तेल गरम करत ठेवूया। तेल आपल्याला थोडंसंच घ्यायचंय, कारण आपल्याला वांगी शॅलो फ्राय करायची। आता ही मसाला लावलेली वांगी आपण रव्याच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित डीप करून घेऊया। तेल तापलेलं आहे। आता आपण ही वांगी त्यामध्ये घालू। हवा असल्यास बाजूने थोडंसं तेल सोडा।
वांगे एका साइडने शिजले आहेत. आता आपण ते पलटून घेऊया. पलटल्यावरती बाजूने थोडस तेल सोडा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा.